नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आज मी माझ्या घरात जेवण काय काय बनवलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. रोजचं आपलं हे साधं जेवण आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की जेवताना आपण काय काय करायचं. तर मी माझ्या घरात कशा पद्धतीने जेवण करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे माझ्याकडे जवळपास पाऊण वाटी इतकं तुरीचं डाळ आहे आणि हे डाळ जे आहे मी ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. डाळीवर स्टार्च वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळे आपण शक्यतो डाळ जी आहे ती धुवून वापरायची. आणि त्याच्यामध्ये जवळपास 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आणि इथे माझ्याकडे मोठ्या आकाराचा 1 टोमॅटो आहे. तो मी रफली चॉप करून ह्याच्यामध्ये घालते, म्हणजे आमटीला एकदम छान अशी टेस्ट येते टोमॅटो अशा पद्धतीने डाळीमध्ये शिजताना घातला तर. आणि इथे मी 1 छोटा चमचा हळद घातलेला आहे. आणि हे जे आहे ते व्यवस्थित मी 3 शिट्ट्या जे आहेत ते लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. जोपर्यंत आपलं डाळ शिजतं तोपर्यंत आपण झटपट अशी कोशिंबीर बनवणार आहोत. आणि त्यासाठी मी इथं 2 गाजर घेतलेलं आहे, कारण सध्या गाजराचं सीझन चालू आहे. तर गाजराचं कोशिंबीर पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं एक खिसणी घेतलेलं आहे. खिसणीमध्ये मोठ्या आकाराची जी खिसणी असते त्याच्याने आपण हे किसून घेणार आहोत. तुम्ही ही प्रोसेस जी आहे ती एकदम बारीक गाजर जे आहे ते कापून घेऊ शकता किंवा किसून घेतलं तरी काहीच हरकत नाही. तर इथं बघू शकता माझं किसून सगळं तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तसेच ह्याच्यामध्ये 1 छोटा चमचा लाल तिखट घालू शकता किंवा आपला पोहे खायचा चमचाने अर्धा चमचा इतकं लाल तिखट घालून घ्यायचं. थोडंसं कोथिंबीर घालून घ्यायचं आणि 1 चमचा इतकं मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. भाजून ठेवलेलं शेंगदाण्याचं कूट इथं वापरायचं आहे. आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस घालणार आहोत. मी इथं अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे, म्हणजे एकदम छान अशी टेस्ट येते. आंबट, गोड, थोडीशी तिखट अशा पद्धतीचा ही कोशिंबीर होते. तर हे कोशिंबीर आपलं तयार आहे. ह्याला आपण तडका देणार आहोत. त्यासाठी मी एका तडका पॅनमध्ये 1 छोटा चमचा जिरं आणि 1 छोटा चमचा मोहरी घालून व्यवस्थित तडतडून घ्यायचं आहे. इथं व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, म्हणजे एकदम छानपैकी टेस्ट येते. जर कच्चं राहिलं तर थोडंसं टेस्ट जी आहे ती वेगळी येते. आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर ही आपली गाजराची कोशिंबीर जी आहे ती बनवून तयार आहे. मी ह्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते. तर आता आपण घेणार आहोत खरडा कसा करायचा. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये जवळपास 10 ते 15 मिरच्या घेतलेल्या आहेत. ते एकदम अशा पद्धतीने मोडून घेतलेलं आहे. आणि इथं थोडंसं तेल घालून हे आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर एकदम छानपैकी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपला खरडा जो आहे तो एकदम छानपैकी तयार होतो. ह्याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून आपण ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर इथं बघू शकता आपल्या मिरच्या एकदम छानपैकी भाजून तयार झालेल्या आहेत. आणि ह्याला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते. तुम्ही ही खलबत्त्यामध्ये सुद्धा चटणी करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडंसं कोथिंबीर घालायचं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं किंवा भाजलेले शेंगदाणे जर तुमच्याकडे असतील तर तेही तुम्ही घालू शकता. आणि हे सगळं आपण मिक्सरला वाटून तयार करणार आहोत. तर एवढं सगळं लागतं आणि म्हणजे आपली खरडा जो आहे तो बनवून तयार होतो. तर ह्याला मी मिक्सरमधनं वाटून तयार करते. तर त्याच पॅनमध्ये मी आता भाजी करणार आहे. त्यासाठी तेच पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं मोहरी घालून घ्यायचं. त्याचप्रमाणे अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं. तर इथे मी बनवत आहे वांग्याची भाजी, झटपट आणि पटकन बनते. तर जिरं आणि मोहरी एकदम छानपैकी तडतडून घ्यायचं. आणि एकदम छानपैकी तडतडल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही कढीपत्त्याची पानंसुद्धा इथं घालू शकता. माझ्याकडं नव्हतं म्हणून मी कोथिंबीर घातलेलं आहे. आणि एकदम छानपैकी रफली चॉप केलेला कांदा घालू शकता. जास्त बारीक नाही आहे कांदा. आणि कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण हा कांदा जो आहे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. तर मी वांगी हे अशा पद्धतीने तयार केलेले आहे.
तर जवळपास एक वांगीमध्ये 8 भागे होतील इतकं मी हे कापून घेतलेलं आहे. तर आपला कांदा जो आहे तो परतल्यानंतर तुम्ही इथं साठवणीचा मसाला वापरायचा. जर तुमच्याकडे साठवणीचा मसाला नसेल तर कांदा लसूण मसालासुद्धा वापरला तरी काहीच हरकत नाही. आणि त्याचप्रमाणे हळदसुद्धा मी इथे घेतलेलं आहे. एक छोटा चमचा हळद आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे व्यवस्थित मिक्स झाले की आता आपण जे वांग्याचे काप आहेत ते पाण्यामध्ये ठेवलं होतं, कारण वांगी जी आहेत ते काळी पडतात. ते सगळे वांगे आपण ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि एकदम छानपैकी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. मसाले जे आहेत ते एकदम छानपैकी वांग्याला लागले जातात आणि एकदम छानपैकी लागल्यानंतर चवीनुसार मीठ आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर शक्यतो मीठ घातलं की हे असंच तुम्ही तेलामध्ये वाफवून घेऊ शकता. एकदम लो गॅसवर वाफवून घेतलं तरी काहीच हरकत नाही. तर मी वाफवून न घेता एक पाव ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पाणी. आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत जवळपास 2 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट. मग त्यासाठी मी इथं भाजलेले शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे, म्हणजे त्यातनी थिकनेस जो आहे तो खूप मस्त येतो. आणि त्याचप्रमाणे 1 चमचा इतकं मी कारळाचं कूट घेतलेलं आहे. कारळाच्या कुटाने भाजीला एकदम छान अशी टेस्ट येते, म्हणून मी इथं कारळाचं कूट घेतलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. मी आज गावाकडच्या पद्धतीची ही वांग्याची भाजी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि ह्याला मी एकदम छानपैकी वाफवून एक 5 मिनिटं शिजवणार आहे. तुम्ही ही भाजी जी आहे ती मऊ शिजवू शकता किंवा कच्ची शिजवू शकता. तर मी इथे ही भाजी जी आहे ती थोडीशी कच्ची शिजवलेली आहे आणि ह्याला मी एक 3 ते 4 मिनिटं वाफवून घेतलं. आणि ही भाजी पूर्णपणे कच्ची आहे, म्हणजे कच्ची आहे, जास्त मऊ मी शिजवणार नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही भाजी जी आहे ती मऊ शिजवू शकता. वरनं थोडंसं कोथिंबीर भुरभरायचं आणि हे झाकण ठेवून ह्याला साईडला ठेवायचं. तर आपली डाळ पण एकदम छानपैकी शिजून तयार झालेली आहे. तर सर्वप्रथम तर कुकरमधली हवा काढायची. थोडंसं वरण जे आहे ते आपण साईडला काढून घ्यायचं. तर मी माझ्या घरात नेहमीच असं करते, कारण की माझ्या मुलाला वरण खायला आवडतं. त्याच्यामुळे मी थोडंसं वरण जे आहे ते वाटीमध्येच काढतेच. आणि थोडंसं वरण काढलं की आपण ती फोडणी देऊ शकतो किंवा नाही दिला तरी काहीच हरकत नाही. तर मी इथे थोडंसं वरण काढून घेतलेलं आहे आणि हे जे टमॅटो आणि डाळ जी आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि एकदम स्मूथ टमॅटो करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्या फोडणीमध्ये आपल्याला ते जाणणार नाही. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी आणि 1 छोटा चमचा जिरं घालून व्यवस्थित तडतडून घ्यायचं आहे आपल्याला. सगळीकडे उडतं म्हणून मी अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे. जिरं आणि मोहरी एकदम छानपैकी तडतडून तयार झालेलं आहे. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी कोथिंबीरची फोडणी दिली आणि नंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे एकदम छानपैकी थोडंसं कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि एकदम छान परतल्यानंतर इथे मी जवळपास 1.5 चमचा इतकं मी साठवणीचा मसाला वापरलेला आहे. त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा घेऊ शकता किंवा काळा मसाला जे तुमच्या घरी अवेलेबल आहेत ते तुम्ही इथं घेऊ शकता. आणि हे जे शिजवलेले डाळ आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि तुम्हाला कितपत पातळ हवं त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी जे आहे ते ॲड करू शकता. मी कुकरमध्येच पाणी घेतलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये अजून थोडंसं डाळ राहिलं होतं आणि ते मी अशा पद्धतीने आमटीमध्ये सगळं घालून तयार केलेलं आहे. शक्यतो वरण थोडंसं पातळ असतं, आमटी इथं पातळ असतं, त्याच्यामुळे मी थोडीशी आमटी जी आहे ती पातळ केलेली आहे. सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याला आपण एक उकळी आणून घेऊया. उकळी आल्यानंतर तुम्ही ह्याला 3 ते 4 मिनटं आणखीन शिजवून घ्यायचं. त्याचं कारण म्हणजे काय की आमटीत एकदम छानपैकी टेस्ट येते आणि उकळून अशा पद्धतीने कमीत कमी 3 ते 4 मिनटं तुम्ही अशा पद्धतीने उकळतच ठेवणं आवश्यक आहे, म्हणजे आमटीला एकदम छानपैकी टेस्ट येते. तर इथे बघू शकताय अशा पद्धतीने उकळी आलेली आहे
आणि आता थोडंसं कोथिंबीर घालून हे आपलं तयार आहे. तर ह्याला मी साईडला ठेवते आहे आणि एकदम छानपैकी शिजल्यानंतर आमटीला वेगळीच अशी टेस्ट येते. त्याच्यामुळे शिजवायला पाहिजे. कमीत कमी 2 ते 3 मिनटं अशा पद्धतीने उकळून येणे आवश्यक आहे. तर सगळ्यात शेवटी मी काय करणार आहे, भात लावणार आहे आणि इथं मी जवळपास पाऊण ग्लास इतकं मी तांदूळ घेतलेला आहे आणि हे तांदूळ बासमतीचे आहेत आणि बासमती तुकडा राईस म्हणू शकता. तर एकदम छानपैकी धुवून घ्यायचा आणि भात आपण लावून घ्यायचं. तर इथं धुवून तयार झालेलं आहे आणि मी इथं पाऊण ग्लास तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी मी 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि ह्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं. काही जण भातामध्ये मीठ घालत नाहीत, तर त्यांनी नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. ज्याची आवड असते. आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ह्याला मी 3 शिट्ट्या जे आहेत ते शिजवून घेणार आहेत. हवं असेल तर थोडंसं लिंबाचा रस तुम्ही पिळू शकता आणि एकदम छानपैकी ह्याला 3 शिट्ट्या येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर हे शिजतं तोपर्यंत आपण भाकरी बनवणार आहोत. मग त्यासाठी मी इथं एक कापड घेतलेलं आहे. त्याच्यावर हे अशा पद्धतीने पाणी घातलेलं आहे. त्याचं कारण फक्त एवढंच की जेव्हा मी भाकरी थापते तेव्हा ते ताट हलू नये यासाठी मी थोडंसं अशा पद्धतीने पाणी जे आहे ते घातलेलं आहे. तर इथं माझ्याकडे तवा पण गरम करायला ठेवलेला आहे मी आणि ह्याच्यात थोडंसं पाणी जे आहे ते मी घालून घेतलेलं आहे. भाकरीचा असा माझा पूर्ण व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड आहे. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की शेअर करीन. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक 5 ते 6 भाकऱ्या होतील इतपत हे पीठ मी घेतलेलं आहे आणि एकदम छानपैकी पीठ जे आहे ते चाळून घ्यायचं आणि गरम पाणी घातल्यामुळे भाकरी बनवायला खूप इझी होते. जर तुम्हाला नवीन असाल तर नक्कीच तुम्ही गरम पाणी घालायचं आणि थोडंसं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून जेवढं जास्त भाकरीचं पीठ मिळाल तेवढी जास्त तुमची भाकरी जी आहे ती छान होते आणि त्याच्यामुळे भाकरी करताना कधीही तुम्ही एकदम छानपैकी पीठ मळून घेणं आवश्यक आहे. तर इथं माझं पीठ जे आहे ते मळून तयार होत आहे आणि काही टिप्स असतात भाकरी करताना, ते खूप महत्त्वाचे असतात. मग तुमची भाकरी जी आहे जास्त फाटणारसुद्धा नाही किंवा व्यवस्थित अशी होते. जास्त जाडसुद्धा मी करत नाही आणि अशा पद्धतीने भाकरी जी आहे ती थापून घ्यायचं. व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे पण मी स्किप नाही केलेला. तर जसा आहे तसा दाखवलेला आहे. थोडीसं व्हिडिओ जो आहे तो मी फास्ट मोडवर ठेवला होता. तर भाकरी घालताना मी दोन्ही हाताचा उपयोग करते, म्हणजे भाजत नाही सहसा शक्यतो, पण अशा पद्धतीने भाकरी घातली की व्यवस्थित भाजली जाते. आणि इथं बघू शकता थोडंसं भाकरीला वरनं पाणी लावायचं असतं आणि अशा पद्धतीने भाकरीला पाणी लावून घ्यायचं. तुम्ही हाताचा यूज करू शकता किंवा एखादं कापड जे आहे सुती कापड त्याच्याने सुद्धा तुम्ही भाकरीला पाणी लावू शकता. तर अशा पद्धतीने मी भाकरी जी आहे ती बनवत असते. दुपारच्या टायमाला शक्यतो आमच्या घरी मी भाकरीच बनवते. फक्त संध्याकाळी तेवढीच चपाती असते. तर एक भाकरी होईपर्यंत माझी दुसरी भाकरी जी आहे ती थापून तयार होते आणि इझिली आपली भाकरी जी आहे ती एकदम छानपैकी फुगली जाते आणि दोन्ही बाजूनी भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण ताट जे आहे ते सर्व करतो आहे. सर्वप्रथम सुरुवात ही मिठापासून होते. मीठ असतं सर्वप्रथम, त्याच्यानंतर खरडा असतो, कोशिंबीर असतो, भाजी असते, त्यास आमटी असते आणि त्याच्यानंतर मध्यभागी थोडंसं भात वरण असतं आणि सगळ्यात शेवटी आपण भाकरी घालून घ्यायचं. हे अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरात ताट जे आहे ते मांडू शकता. तर हे अशा पद्धतीने मी ताट मांडलेलं आहे. भाकरीऐवजी तुम्ही चपातीसुद्धा करू शकता. तो त्याचा आवडीचा प्रश्न असतो. आय होप तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.